नमस्कार. आज मी तुम्हाला कांद्याची पात आणि जवला, सुका जवला घालून मिक्स भाजी करून दाखवणार आहे. कांद्याच्या पातीत जवला टाकून. इथे मी 2 जुड्या कांद्याची पात घेतली, ती बारीक कापून घेतली, स्वच्छ धुवून. थोडासा इथं जवला घेतलाय, 100 ते 150 ग्राम जवला घेतलाय. तो 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. गॅस पेटवून कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. आपलं तेल गरम झालंय. मी आता कांदा टाकून घेते. जो आपल्या कांद्याच्या पातीच्या मुळाशी असतो ना, तोच कांदा मी कापून घेतलाय. इथे मी कांदा तेलावरती थोडा परतून घेते, 1-2 मिनिटभर. इथे आपला कांदा 2 मिनिटं परतून झालाय. आता मी इथे धुवून घेतलेला जवला टाकून देते. इथे धुवून घेतलेला जवला टाकून घेतलाय. आता मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेते. अर्धा चमचा मीठ टाकून घेते. पाव चमचा हळद. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता आपला कांदा आणि जवला टाकून मिक्स करून झालाय मसाल्यांमध्ये. आता आपण थोडं अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ओतून 10 मिनिटं शिजवून घेऊया. नंतर आपण आता 10 मिनिटं शिजवून घ्यायचं. पहिला कांदा आणि जवला. थोडं पाणी कमी झालं का नंतर ही कांद्याची पात टाकून घ्यायची आणि ती 5 मिनिटं थोडी परतवून घ्यायची. आपले 10 मिनिटं झाले. कांद्यातलं आणि जवल्यातलं पाणी कमी झालंय शिजून. आता ही आपली पात कांद्याची टाकायची, ती आता टाकून देते. मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा. आता आपल्याला फक्त 5 मिनिटं ठेवायचं, पात शिजण्यापूर्वी. इथे आपली 5 मिनिटं झाली. मी आता गॅस बंद करते. आपली भाजी तयार झाली.